नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण सूर्यनगरच्या वस्तीवरती आलेलो आहे. तर आपल्याला बघायचं आहे करू झालं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 3 पेजची पेटी आहे मोटरची. त्या पाठीमागं एक लोखंडी पोल आहे. त्याच्या होलमध्ये हा साप अडकून बसलेला होता. तर प्रशांत सूर्यवंशी यांनी आपल्याला कळवल्यानंतर आपण ताबडतोब या ठिकाणी येऊन या सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या. तर याला बाहेर काढून सुरक्षित निसर्गामध्ये सोडून द्यायचं काम करायचं आहे. तर बघू शकता की त्याला आपण आता सुरक्षित बाहेर काढलेला आहे. त्याला आता ठिग्यामध्ये टाकून सुरक्षित निसर्गामध्ये आपण सोडून देणार आहे. तर प्रशांत सूर्यवंशी यांचे आपण मनपूर्वक आभारी आहे. तर बघा, थोड्या वेळापूर्वी आपण सूर्यनगर गावामध्ये इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जातीचा बिनविषारी सर्प पकडला होता. तर त्याला सोडण्यासाठी आपण आता जंगलामध्ये आलेलो आहे. बघा, तुम्ही डोंगर भागात बघू शकताय कशा प्रकारे या ठिकाणी तो सुरक्षितपणे राहू शकतो. तर त्याला आता आपण रिलीज करतोय. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे त्याच्या शरीरावरती डिझाईन आहे. अतिशय सुंदर अशी डिझाईन असते. बघा, हा कलर चॉकलेटी रंगामध्ये आलेला आहे. बघा, बघू शकताय तुम्ही. तर आता बाहेर जाईल. तर बघू शकता किती जलद गतीनं वेगानं तो निसर्गामध्ये गेलेला आहे. बघा मित्रांनो, अतिशय तीव्र गतीनं तो निसर्गामध्ये गेलेला आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.